नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टर्निंग पॉइंट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण विज्ञानाची सिरीज चालू केली होती आणि मी तुम्हाला सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा चॅप्टर आपण चालू केला होता अवकाश संशोधनासंबंधी, कारण आपल्याला अशी रिक्वेस्ट आली होती, सर इस्रोसंबंधी काहीतरी माहिती प्रोव्हाइड करा, कारण प्रत्येक एक्झामला आणि प्रत्येक शिफ्टला प्रत्येक फेजमध्ये आणि प्रत्येक शिफ्टला याच्यावरती प्रश्न येत आहे, म्हणजे येत आहेच. ठीक आहे, मी जी एक्झाम दिली होती, मी 10 तारखेला एक्झाम दिली होती, माझ्या शिफ्टला 2 प्रश्न आले होते सायन्स टेक्नॉलॉजीवरती, त्यामुळे मी ठरवलं की हां याच्यावरती व्हिडिओ झालाच पाहिजे. त्यासाठी सगळा डेटा मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. लास्ट एक लेक्चर याच्यावरतीच बनवलं होतं, तुम्हाला सांगितलं होतं की एका लेक्चरमध्ये हे संपणार नाही, त्यासाठी हे दुसरं लेक्चर मी घेऊन आलेलो आहे. ज्यांनी पहिलं लेक्चर बघितलं नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये किंवा थंबनेलमध्ये तुम्हाला ते दुसरं लेक्चरसुद्धा मिळून जाईल. हा व्हिडिओ संपता संपता दुसरं लेक्चरसुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, ते तुम्ही नक्की बघा, पहिल्या लेक्चरचं पार्ट आहे, त्याशिवाय तुम्हाला दुसरं लेक्चर समजणार नाही. ओके, सगळं तुम्हाला डेटा घेऊन आलेलो आहे. तुम्हाला फक्त करायचं आहे काय, तुम्हाला करायचं याच्या नोट्स काढायच्यात, रिव्हिजन करायच्यात, काही गोष्टी लक्षातच ठेवायच्यात, कारण याच्यातले मार्क्स येत आहेत म्हणजे येतायचं, ज्यातले जो कंटेंट आहे त्यातून प्रश्न येत आहेत, त्यामुळे तुम्हाला तो कंटेंट सगळा मी प्रोव्हाइड केलेला आहे. लक्षात ठेवा, अंतराळ संशोधनासंबंधी वास्ट डेटा आहे, खूप वास्ट डेटा आहे. तुम्ही जेवढा अभ्यास कराल तेवढा कमी आहे, पण आपल्याला परीक्षेला काय नक्की एक्झॅक्टली पाहिजे, रेल्वे बोर्डाला काय अपेक्षित आहे, तो डेटा मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे आणि अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला हा एक्सप्लेन करून सांगतो आहे. अजिबात किचकट होणार नाही आहे, मराठीमध्ये मी तुम्हाला तुमच्या साध्या भाषेमध्ये सगळं काही एक्सप्लेन करून सांगतो आहे गोष्टी, तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहीत असल्याच पाहिजे. ठीक आहे, व्हिडिओला आपण चालू करूया, सुरुवात करूया. काय काय बघितलं होतं बघा, आपण आत्तापर्यंत अवकाश संशोधन त्यासंबंधित संस्थांचा आपण अभ्यास चालू केलेला होता, तुम्ही टर्निंग पॉईंटशी जोडलेला आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही बघताय. विज्ञानाची सगळी सिरीज तुम्हाला मी फ्रीमध्ये अवेलेबल करून देणार आहे, हे मी तुम्हाला सांगितले. शिवाय एक गोष्ट सांगायची विसरली तुम्हाला, टेलिग्रामचं चॅनल फक्त सायन्स आणि ग्रुप डीसाठी चालू केलं आहे, रेल्वेच्या एक्झामसाठी चालू केलेला आहे, तो तुम्ही नक्की जॉईन करा. ठीक आहे, त्यावरती तुम्हाला कोणताही डिस्टर्बन्स होणार नाही याची मी खात्री घेतो आहे, काही येत नाही त्यावरती ॲडव्हर्टाईज वगैरे, काही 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 नाही, कोणी मेसेज करत नाही, फक्त मीच तिथं मेसेज करतो. ठीक आहे, तेसुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करण्यासाठी. ओके, त्यामुळे तो टेलिग्रामचा चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. रॉबर्ट गोदार्द आपण बघितला, आधुनिक अग्निबाणाचा विज्ञानाचा जनक याला तसं का म्हटलं जातं तेही तुम्हाला सांगितलं. खूप महत्त्वाचा कन्सेप्ट आपण लास्ट लेक्चरला बघितला होता, मोशन वेग बघितला होता, एस्केप वेलॉसिटी. ठीक आहे, पृथ्वीवरून निसटून जाण्यासाठी, चंद्रावरून निसटून जाण्यासाठी, गुरुवरून आणि सूर्यावरून निसटून जाण्यासाठी किती लागतं आपल्याला एस्केप वेलॉसिटी, ते तुम्हाला सांगितलं होतं. एस्केप वेलॉसिटी म्हणजे काय तेही सांगितलं होतं, नीट बघा. परत उपग्रहांच्या कक्षा आपण बघितल्या होत्या, वेगवेगळ्या कक्षा आहेत, वेगवेगळ्या कक्षांमध्ये उपग्रह कसे लाँच केले जातात हे तुम्हाला मी लास्ट लेक्चरला सांगितलं होतं, ही ध्रुवीय कक्षा आणि सूर्यस्थिर कक्षा आहे. त्यानंतर भारतातला अवकाश संशोधन कार्यक्रम कसा सुरू झाला, टप्प्याटप्प्याने तो कसा विकसित होत गेला, कोणकोणते टप्पे याच्यामध्ये आले ते तुम्हाला सांगितलं. अंतरिक्ष ही सरकारी मालकीची कंपनी, थोडीशी लक्षात ठेवा, ही एक्झामला खूप विचारतात, कोणतेही आयोग असू दे, MPSC असू दे, UPSC असू दे, नाहीतर रेल्वे बोर्ड असू दे, तुमचा हा प्रश्न जरा खूप फेवरेट आहे सगळ्यांचा, त्यामुळे अंतरिक्ष हे थोडंसं लक्षात ठेवा, प्रश्न येतो याला. ठीक आहे, त्यानंतर सतीश धवन अवकाश केंद्र तुम्हाला सांगितलं, खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही उपग्रहांचा अभ्यास करताय, लॉन्चिंग पॅडचा अभ्यास करताय, अवकाश संशोधनाचा अभ्यास करताय, त्यावेळेला भारतातल्या ज्या काही टप्पे आपण म्हणतो विकसित होत गेले त्यामध्ये सतीश धवन अवकाश केंद्र ज्याला क्षार म्हटलं जातं हे लक्षात ठेवणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे मी तुम्हाला सांगितलं होतं, आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा या बेटावरती आहे आणि बऱ्यापैकी याच्यातूनच सगळे उपग्रह लॉन्च केले जातात, हे लक्षातच ठेवा. हे कुठंही लक्षात ठेवा, याचं नामकरण कधी केलं गेलं हे लक्षात ठेवा. ओके, हे तुम्हाला सांगितलं होतं. हे पुस्तक आहे भारतीय रेल्वेचं, सध्याच्या घडीतलं महाराष्ट्रातलं रेल्वेसाठीचं सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक. याच्या ज्या पहिल्या कॉपी होत्या त्या सगळ्या संपलेल्या आहेत, दुसरं आलेलं आहे पुस्तक. याच्यामध्ये त्यांनी ॲडिशन काय केले दुसऱ्या पुस्तकामध्ये, तर ह्यावर्षी ज्या आत्ताच्या शिफ्टला आत्तापर्यंत ज्या काही प्रश्नपत्रिका झाल्या त्या प्रश्नांचासुद्धा समावेश केला आहे यामध्ये, त्यामुळे तुम्हाला सगळं हे सोपं जाईल. हे पुस्तक नक्की खरेदी करा बरं का. मीसुद्धा याच्यातूनच अभ्यास केला होता, बऱ्यापैकी प्रश्न रिपीट होता ते, त्यामुळं तुम्हाला बऱ्यापैकी एकदम 100% याच्यातून अभ्यास होणार आहे तुमचा, त्यामुळे हे पुस्तक नक्की खरेदी करा. ऑनलाईन पुस्तक अवेलेबल झालेलं आहे, घरपोच मिळते, ते सुद्धा डिस्काउंटने. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जावा तुम्ही आणि हे पुस्तक नक्की खरेदी करा. ऑनलाईन घर बसल्या घरपोच मिळवा पुस्तक. ठीक आहे, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की प्लीज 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 हे पुस्तक खरेदी करा, कारण एकदम बेस्ट आहे, विजयपथ पब्लिकेशन्स आहे, एकदम बेस्ट पुस्तक आहे रेल्वे भरतीसाठी. NTA ज्यांनी ग्रुप डीचे फॉर्म भरले त्यांनीसुद्धा हे पुस्तक खरेदी करा, एक नंबर पुस्तक आहे, कारण जे क्वेश्चन सेट आहे ना, डेटाबेस आहे ना रेल्वेचा, तो ऑलमोस्ट रिपीट होतो आहे,
त्यामुळे पुस्तक घ्या आहे, ठीक आहे. खूप महाग नाही आहे, खूप स्वस्त पुस्तक आहे, घ्या तुम्ही घर बसल्या मिळते डिस्काउंटमधून. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, आजचं लेक्चर चालू करूया. आजच्या लेक्चरमध्ये काय काय बघायचं आहे बघा, आपल्याला खूप महत्त्वाच्या कन्सेप्ट बघायचे आहेत आजच्या लेक्चरला. आपल्याला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला SLV, ज्याला म्हटलं जातं सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल, इथून पुढचा प्रवास आपल्याला बघायचा आहे. भारतात कसे कसे टप्प्याटप्प्याने विकसित होत गेला, अवकाश संशोधनाच्या बाबतीत काय काय प्रगती केली, याचा नक्की पायाभरणी कोणी केली होती, पायाभरणी कशी झाली, ह्या गोष्टी आपल्याला एक्झामला विचारतात. एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अत्यंत महत्त्वाचे, अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचे, त्यामुळे इथं तुम्ही थोडंसं फोकस करा. सेकंड फेज NTPCC चालू झालेली आहे. सेकंड आणि थर्ड फेजला महाराष्ट्रातली बऱ्यापैकी मुलं आहे, बहुतांशी मुलं आहे. अब्सेंट राहू नका, पेपर द्या, पेपर खूप मॉडरेट लेवलनी येत आहे. टेस्ट सिरीज सोडवा तुम्ही, पुस्तक घ्या ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं विजयपद पब्लिकेशनचं, ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. आणि टेस्ट सिरीज मॅक्झिमम सोडवा, तुमचा स्कोर येणार आहे. कारण आपल्याला 2021 या वर्षामध्ये आपल्याला पोस्ट घ्यायची आपण ठरवलेलं आहे आणि ती पोस्ट आपल्याला घ्यायचीच आहे, ठीक आहे. त्यासाठी एक एक मार्क्स महत्त्वाचा आहे, एक एक मार्क्स आपल्याला गोळा करत जायचं आहे, ठीक आहे. एक एक मार्क्स महत्त्वाचं आहे जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असता, ठीक आहे. सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल काय ते तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, ठीक आहे. समजा आपल्याला एखादा उपग्रह लॉन्च करायचा आहे, एखादा उपग्रह अंतरिक्षामध्ये सोडायचा आहे, ठीक आहे. तर मग सोडणार कसं, नीट कन्सेप्ट नीट लक्षात घ्या बरं का. सॅटेलाइट लॉन्च व्हेइकलचा इंग्लिशमध्ये मी जर इथं लिहिलं असलं, त्याला उपग्रह वाहक असं म्हटलं जातं, उपग्रह वाहक. नक्की याचा कन्सेप्ट काय तो तुम्हाला कन्सेप्ट सांगतो, उपग्रह वाहकाचा नक्की याचा कन्सेप्ट काय, ठीक आहे. कन्सेप्ट बघूया आपण पहिल्यांदा, की उपग्रह वाहकाचा नक्की कन्सेप्ट काय, सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल म्हणजे काय, नक्की व्हेइकल म्हणजे काय. आता बघा, समजा एखादा उपग्रह भारताने बनवला आहे आणि तो त्याला अंतरिक्षामध्ये सोडायचा आहे, सोडणार कसा, उपग्रह त्याचा तो उडत जात नाही, बरोबर ना, त्याला काही पाय नाही, त्याला काही पंख नाहीत, मग त्याला कोणीतरी तिथपर्यंत सोडलं पाहिजे. तिथं सोडणारा जो वाहक आहे, व्हेइकल आहे, जी गाडी आहे, त्याला म्हटलं जातं सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. म्हणजे शब्दाचीच फोड करा, सॅटेलाइट म्हणजे उपग्रह, लॉन्चिंग व्हेइकल म्हणजे जो सॅटेलाइटला लॉन्च करणार आहे, तो व्हेइकल म्हणजे वाहन, वाहन ज्याला गाडी वगैरे आपण म्हणतो, तो झाला तुमचा सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल म्हणजे SLV, ठीक आहे. उदाहरणार्थ आर्यभट्ट हा पहिला उपग्रह आपण बनवला होता, सगळ्यांना माहिती आहे, परीक्षेलाही येतं याच्यावरती, आपण पुढेही बघणार आहे, ठीक आहे. तो जर आपल्याला अंतरिक्षामध्ये सोडायचा असेल तर कोणतं तरी वाहन पाहिजे ना, त्यात बसवून त्याला तो अंतरिक्षामध्ये सोडला पाहिजे. उदाहरणार्थ जर आपल्याला इथून मुंबईला जायचं असेल तर आपण चालत जाऊ शकतो, नो डाऊट, पण आपण काय प्रेफर करतो, आपण बसने जातो किंवा मग कारने जातो स्वतःच्या, म्हणजे कोणतं तरी व्हेइकल आपण यूज करतो. समजा आपण ST गेलो, बसने गेलो, ठीक आहे. आपण इथं बसमध्ये बसलो, मुंबईला जाऊन उतरलो, ठीक आहे. म्हणजे आपण तिथं जाऊन उतरलो पण आपल्याला नेलं कोणी, आपल्याला नेलं ST, आपल्याला नेलं बसने, बरोबर ना. म्हणजे बस काय झालं, तुमचं लॉन्चिंग व्हेइकल झालं. पण आपल्याला लॉन्च काय करायचं होतं, स्वतः लॉन्च करायचं होतं. इथं लॉन्च काय करायचं आपल्याला, इथं आपल्याला सॅटेलाइट लॉन्च करायचा, म्हणजे उपग्रह लॉन्च करायचा आहे. म्हणजे तो उपग्रह अंतरिक्षामध्ये जे व्हेइकल म्हणजे जे वाहन लॉन्च करतं त्याला म्हटलं जातं सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेइकल किंवा सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. हे लक्षातच ठेवा, आलं लक्षात कन्सेप्ट तुमचा. हे समजल्यानंतर आता पुढच्या गोष्टी बघू आपण, ठीक आहे. असं जे सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल आहे ते बनवण्याचं काम पहिल्यांदा सुरू झालं 1973 साली, ठीक आहे. 1973 साली हे सुरू झालं. कारण आपण लास्ट लेक्चरला काय बघितलं होतं बघा, तुम्हाला आठवण करून देतो, तुम्ही विसरला असला तर तुम्हाला एक आठवण करून देतो की लास्ट लेक्चरला आपण काय बघितलं होतं. जस्ट अ मिनिट, बघा काय बघितलं होतं बघा आपण, की तिसरं वाक्य बघा, हे वाक्य बघा, ठीक आहे. 1972 अवकाश विज्ञान विभाग अणुऊर्जा विभागापासून वेगळा करण्यात आला. अणुऊर्जा विभाग वेगळा, अवकाश विभाग वेगळा, हे किती साली झालं, 1972 साली झालं. आणि इथून पुढं मग थोडंसं फोकसला यायला लागलं, अवकाश संशोधन थोडंसं फोकसमध्ये यायला लागलं. त्याचंच पुढचं रूप होतं 1973 उपग्रह वाहक म्हणजे आत्ता जे तुम्हाला सांगितलं सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल हे बनवण्याचं काम सुरू झालं. किती साली, 1973 साली. आणि हा जो प्रकल्प होता, कोणता प्रकल्प, सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेइकल, सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल बनवण्याचा, सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल बनवण्याचा कार्यक्रम जो 1973 साली सुरू झाला, या प्रकल्पाला नाव काय देण्यात आलं, SLV, म्हणजेच काय, सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल असं नाव त्याला देण्यात आलं, SLV, ठीक आहे. आणि या प्रकल्पाची जबाबदारी कोणाची होती बघा, डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्यावरती याची पूर्ण जबाबदारी टाकली होती. हे सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेइकल, सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी टाकली होती
डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्यावरती टाकली होती आणि जे काय SLV चं पुढं सक्सेस मिळालं त्यात मोलाचा वाटा डॉक्टर APJ अब्दुल कलामांचा होता, हे लक्षातच ठेवा. सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल SLV म्हटलं की तुम्हाला डॉक्टर अब्दुल कलाम आठवलेच पाहिजेत, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. आता याची गमतीशीर गोष्ट बघूया आपण, थोडी महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. या SLV ची पहिल्यांदा चाचणी केली 1979 साली, हे एक्झामला विचारतात, स्टार करून ठेवा. कधी चाचणी झाली SLV ची? 1979 साली, ठीक आहे. जबाबदारी दिली होती डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्यावरती. पहिली चाचणी डॉक्टर कलामांनी घेतली 1979 साली श्रीहरिकोटा येथे. आता श्रीहरिकोट्याचा मागच्या लेक्चरला तुम्हाला उल्लेख सांगितला होता, बऱ्यापैकी सगळं तिथं लॉन्च पॅड असल्यामुळं, सगळी सुविधा असल्यामुळे तिथूनच उपग्रह प्रक्षेपित केले जातात, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. मागच्या लेक्चरला हे तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे, ठीक आहे. SLV ची पूर्ण जबाबदारी दिली आहे डॉक्टर अब्दुल कलामांवरती 1979 साली. हे साल विचारतात बरं का परीक्षेला, 1979 हे साल. 1979 साली काय झालं, पहिली चाचणी घेतली SLV ची श्रीहरिकोटा येथून. कोणता उपग्रह होता, कोणत्या उपग्रहाची चाचणी घेतली हे सुद्धा विचारतात, लक्षात ठेवा. रोहिणी 1A, कोणता उपग्रह, रोहिणी 1A. नाहीतर आपल्याला फक्त आर्यभट्ट एवढाच उपग्रह माहिती असतो. परीक्षेला विचारलं SLV ची चाचणी घेण्यासाठी पहिला उपग्रह कोणता सोडला होता, तर आपण तिथेही आर्यभट्टच गोल करून येतो, बरोबर ना. 100% मुलं माझ्याशी ॲग्री असतील या गोष्टीवरती. आपल्याला बाकीचे उपग्रहच माहिती नसतात, बरोबर ना. आपल्याला फक्त आर्यभट्टच माहिती असतो. आर्यभट्ट काय ते पुढं मी तुम्हाला सांगणार आहे, येणार आहे त्याचा उल्लेख आर्यभट्टचा. पण लक्षात ठेवा, जेव्हा SLV तयार करायचे चालू होतं, ती जबाबदारी टाकली होती APJ अब्दुल कलामांवरती, ठीक आहे. 1979 साली त्यांनी पहिली चाचणी घेतली SLV ची श्रीहरिकोटा येथून, आणि जो उपग्रह प्रायोगिक तत्वावरती त्यांनी सोडला त्याचं नाव होतं रोहिणी 1A. काय नाव होतं त्याचं, रोहिणी 1A, हे लक्षात ठेवा. एक्झामला विचारतात, स्टार करून ठेवा. पण याचं जेव्हा प्रक्षेपण करण्यात आलं या लॉन्च याचं उपग्रहाचं SLV द्वारा, SLV लॉन्चिंग व्हेइकल वापरलं होतं आणि त्याच्यावरती बसवला होता उपग्रह, कोणता बसवला होता, रोहिणी 1A, ठीक आहे. म्हणजे हे जर तुमचं लॉन्चिंग व्हेइकल आहे तर याच्यामध्ये कोणता उपग्रह बसवला होता, रोहिणी 1A हा उपग्रह बसवला होता, हे लक्षात घ्या. आणि याचं जेव्हा लॉन्चिंग करण्यात आलं तेव्हा काहीच कालावधीत हा उपग्रह थोडासा वरती गेला आणि बंगालच्या उपसागरात कोसळून नष्ट झाला. म्हणजेच काय थोडक्यात झालं, हा प्रयोग जो आहे तो अयशस्वी ठरला होता, हे लक्षात घ्या. म्हणजे SLV ची पहिली चाचणी ही फेल गेली होती, हे लक्षातच ठेवा, ठीक आहे. SLV सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल याची पहिली चाचणी ही अयशस्वी झाली होती. आणि डॉक्टर APJ अब्दुल कलामांचं जर तुम्ही आत्मचरित्र वाचलं असेल, विंग्ज ऑफ फायर, ज्यांनी वाचलं नसेल त्यांनी नक्की वाचा. तेव्हा तो त्यांनी असा उल्लेख केला आहे, जेव्हा ही उपग्रह चाचणी, जेव्हा जसं तुम्हाला आत्ता मी सांगितलं की हा जो उपग्रह होता रोहिणी 1A SLV वरती बसवला होता आणि पहिल्यांदा SLV ची चाचणी करण्यात आली प्रायोगिक तत्वावरती, थोडासा वरती गेला, नंतर तो बंगालच्या उपसागरात कोसळून नष्ट झाला. म्हणजेच ही जी चाचणी होती सॅटेलाइट लॉन्च व्हेइकलची SLV ची, ती अयशस्वी ठरली, ती फेल झाली. ही फेल झाल्यानंतर बऱ्याच जणांकडून APJ अब्दुल कलामांवरती आणि त्या ध्येयधोरणांवरती टीका करण्यात आली होती, लक्षात ठेवा. अगदी न्यूजपेपरने सुद्धा अगदी व्यंग रेखाटलं होतं APJ अब्दुल कलामांचं, की कसं ते अयशस्वी ठरले आणि भरपूर त्यांच्यावरती हास्यविनोद करण्यात आले होते, हे त्यांनी त्यांच्या विंग्ज ऑफ फायरमध्ये सुद्धा लिहिलं आहे, तुम्ही एकदा वाचा. म्हणजे हा माणूस किती ग्रेट असला, ग्रेट आहेच आहे, तरी त्यांच्यावरती सुद्धा टीका झाल्या होत्या, हे सुद्धा लक्षात ठेवा. आयुष्याच्या दृष्टीने आयुष्य जगताना ह्या गोष्टी समजणं आणि ह्या गोष्टी फेस करणं खूप महत्त्वाचं असतं, त्यासाठी लक्षात ठेवा. जेव्हा हा या कारण पूर्ण जबाबदारी SLV ची पूर्ण जबाबदारी डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्यावरतीच होती आणि हा लॉन्चिंग व्हेइकल खूप महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट होता, ठीक आहे, अवकाश विभागाचा, इस्रोचा. आणि हा जेव्हा प्रयोग अयशस्वी ठरला, रोहिणी 1A हा उपग्रह होता SLV वरती, तेव्हा खूप जणांकडनं टीका झाली होती. परंतु हा ही चाचणी कधी झाली होती लक्षात ठेवा, 1979 साली. डॉक्टर APJ अब्दुल कलामांनी हार मानली नाही आणि पुढच्याच वर्षी 1980 साली दुसरी चाचणी करण्यात आली, ठीक आहे. दुसरी चाचणी करण्यात आली, या दुसऱ्या चाचणीमध्ये कोणता उपग्रह होता, रोहिणी 1B होता. मगाशी रोहिणी 1A होता, आता दुसऱ्या चाचणीच रोहिणी 1B होता. आणि ह्या SLV ने या लॉन्चिंग व्हेइकलनी जसे उड्डाण घेतलं तसा तो यशस्वीच ठरला. आणि याच्यानंतर SLV चं एकसुद्धा उड्डाण अयशस्वी ठरलं नाही, हे लक्षात ठेवा.
ठीक आहे. याच्यानंतर SLV-चं एकही उड्डाण अयशस्वी ठरलं नाही हे लक्षात ठेवा. डॉक्टर अब्दुल कलामांची इथं जीत झाली होती हे लक्षात ठेवा. आता टीका करणाऱ्यांचं काय झालं असेल हे तुम्हीच ठरवा. फक्त इथं एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने लक्षात ठेवा की SLV-ची पूर्ण जबाबदारी होती डॉक्टर APJ अब्दुल कलामवर होती आणि हे काम सुरू केलं होतं त्यांनी 1973 साली. ठीक आहे. 1979 साली पहिली चाचणी श्रीहरिकोटा इथून घेतली. तो उपग्रह होता जो SLV-वरती बसवला होता त्याचं नाव होतं विचारतात परीक्षेला रोहिणी 1A होता. पण तो अयशस्वी ठरला. पहिली चाचणी अयशस्वी ठरली होती पण दुसरी चाचणी 1980 साली यशस्वी ठरली. त्यावरती उपग्रह होता रोहिणी 1B. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आला तुमचा आर्यभट्ट. आला तुमचा आर्यभट्ट बाबा सगळ्यांचा आवडीचा. म्हणजे कोणत्याही उपग्रहाचा जर प्रश्न विचारला तर सगळे आर्यभट्टवरती क्लिक करून येतात, मला माहिती आहे. तो आला आर्यभट्ट. हा नक्की काय होता? हा स्वदेशी बनावटीचा उपग्रह होता. पहिला स्वदेशी बनावटीचा म्हणजे आपणच आपला बनवला होता असा हा उपग्रह होता. सगळं मटेरियल आपलंच वापरलं होतं आणि आपलाच बनवणार होता. आता हा असा हा पहिला स्वदेशी बनावटीचा उपग्रह ज्याचं नाव आहे आर्यभट्ट. हा किती साली विकसित केला होता? 1975 साली हा विकसित करण्यात आला होता. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसती, हा भारतातून प्रक्षेपित करण्यात आला नव्हता. हा रशियातमधून रशिया या देशातून प्रक्षेपित करण्यात आला होता हे लक्षातच ठेवा. ठीक आहे, कारण इथं प्रश्न विचारता त्यामुळे इथं स्टार करूनच ठेवा. आर्यभट्ट जरी स्वदेशी बनावटीचा असला, आपणच बनवलेला असला, 1975 साली बनवलेला असला, तरी तो रशियातनं लॉन्च केला होता हे लक्षातच ठेवा. ठीक आहे, 1992 तो पृथ्वीकडे ओढला गेला आणि 1992 तो नष्ट झाला, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा. असा हा स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह ज्याचं नाव आहे आर्यभट्ट. ठीक आहे, किती साली तयार केला होता? 1975 साली तयार करण्यात आला होता आणि प्रक्षेपित करण्यात आला होता रशिया या देशातनं आणि नष्ट झाला 1992 साली. ओके, राहील लक्षात. पुढं बघूया. आता SLV झालं. आता SLV-च्या पुढं P हा शब्द फक्त जोडलाय, बाकी सगळं सेम आहे. SLV-च्या पुढं P हा शब्द जोडलाय. म्हणजेच काय? P म्हणजे पोलार. पोलार म्हणजे ध्रुव. ध्रुव म्हणतो ना आपण, त्याला म्हणतात पोलार. पोलार सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेइकल. म्हणजे पोलार म्हणजे काय तेही सांगतो, कन्फ्युजन नको. ठीक आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना माहितीच असावं. ही समजा पृथ्वी आहे, समजून घ्या. आता ती पृथ्वी आहे, वरच्या टोकाला आणि खालच्या टोकाला दोन ध्रुव आहेत असं म्हटलं जातं. ते ध्रुव त्याला म्हणतात पोलार. ठीक आहे, आपण कक्षांच्या वेळी पण बघितलं होतं. ओके, ध्रुवीय कक्षा बघितली होती तसं. बाकी SLV तुम्हाला माहितीच आहे. SLV म्हणजे सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. ठीक आहे, बरोबर ना? एक मिनिट. SLV म्हणजे काय? सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. त्याला फक्त P जोडलाय म्हणजे पोलार. आणि हे आहे तुमचं ॲडव्हान्स रूप आहे SLV-चं, ज्याला म्हटलं जातं पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. ॲडव्हान्स रूप आहे. P म्हणजे पोलार, त्याला म्हटलं जातं ध्रुवीय. म्हणजेच हा कोणता आहे? ध्रुवीय उपग्रह म्हटलं जातं. आणि महत्त्वाचं काय, परीक्षेला काय विचारते ह्याच्याबद्दल, हा तिसऱ्या पिढीचा उपग्रह मानला जातो. उपग्रह वाहक असं म्हणू आपण याला. तिसऱ्या पिढीचा उपग्रह वाहक असं म्हटलं जातं. तिसऱ्या पिढीचा उपग्रह वाहक म्हटलं जातं हे लक्षात ठेवा. PSLV-ला आपण SLV-सुद्धा बघितलेलं आहे लास्ट लेक्चरला, बरोबर ना? बघा इथं SLV झालेला आहे आपला सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. याची जबाबदारी होती डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्यावरती. आणि पुढचा पिढीचा कोणता आहे? तुमचा PSLV, पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेइकल. ठीक आहे, याला तिसऱ्या पिढीचा उपग्रह वाहक असं म्हटलं जातं. याची पहिली चाचणी कधी केली गेली याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवा. PSLV-ची पहिली चाचणी केली होती 1993 साली केली होती. किती साली? 1993 साली याची पहिली चाचणी केली होती. SLV-ची पहिली चाचणी कधी झाली होती? 1979 साली झाली होती, बरोबर ना? कन्फ्युजन करायचं नाही. SLV-ची पहिली चाचणी झाली होती 1979 साली आणि PSLV-ची पहिली चाचणी कधी झाली आहे? 1993 साली. आणि SLV प्रमाणे हा सुद्धा पहिल्याच प्रयत्नात अयशस्वी ठरला होता. हा PSLV आपण आत्तापर्यंत सुद्धा वापरतो आणि हा काय म्हटलं जातं, असं लंबी रेस का घोडा म्हटलं जातं, किंवा एकदम कन्फर्म असं जर तुम्हाला लॉन्च करायचं असेल उपग्रह विना दिक्कत, तर PSLV वापरा असं म्हटलं जातं. कारण PSLV-वरती खूप भरोसा आहे बऱ्याचशा देशांचा. ठीक आहे, पण याची पहिली चाचणीसुद्धा अयशस्वीच ठरली होती हे सुद्धा लक्षात ठेवा.
म्हणजे असं पी एस एल व्ही असं म्हटलं जातं, भरोसे का घोडा असं म्हटलं जातं, भरोसे का घोडा पी एस एल व्हीला. का? कारण याने पहिली चाचणी जरी अयशस्वी ठरली असेल ना, तरी आत्तापर्यंत याच्यानंतर ज्या काही चाचण्या झाल्या आत्तापर्यंत एकही चाचणी फेल गेलेली नाही. त्यासाठी याला भरोशाचा घोडा असं म्हटलं जातं पी एस एल व्हीला. पोलार सॅटेलाईट लॉन्च व्हेइकल, या व्हेइकलमध्ये बसवा तुमचा उपग्रह आणि अवकाशात सोडा, तो 100% तिथं पोचतोच. त्यामुळे पी एस एल व्हीला भरोशाचा घोडा असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पण याची सुद्धा पहिली चाचणी अयशस्वी झाली होती आणि पहिली चाचणी किती साली झाली होती हे सुद्धा लक्षात ठेवा, 1993 साली झाली होती. ठीक आहे, पुढे बघूया. पी एस एल व्ही समजलं, लक्षात ठेवा पी एस एल व्ही. आता महत्त्वाच्या काही गोष्टी. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली, हे एम पी सीला सुद्धा प्रश्न येतात. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली म्हणजे प्रत्येक देशाची जी प्रणाली आहे, जी पी एस प्रणाली, तिचं नाव वेगवेगळं आहे. ठीक आहे, प्रत्येक देशाची जी जी पी एस प्रणाली आहे ना, जागतिक स्थान निश्चिती प्रणाली, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, जी पी एस. जी पी एसचा लॉन्ग फॉर्म पण विचारतात बरं का, जी पी एसचा लॉन्ग फॉर्मसुद्धा विचारतात, लक्षात ठेवा. जी फॉर ग्लोबल, पी फॉर पोझिशनिंग आणि एस फॉर सिस्टीम. ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम म्हणजे जागतिक स्थान निश्चिती प्रणाली. प्रत्येकाचं नाव विचारलं जातं की बाबा रशियाच्या जी पी एस सिस्टीमचं नाव काय, रशियाच्या सिस्टीमचं नाव काय, स्थानिक चिक प्रणालीचं, हे अशी नावं विचारली जातात. त्यामुळे ही नावं तुमच्यासमोर घेऊन आली. परीक्षेसाठी व्ही आय एम पी आहे, लक्षातच ठेवा. ठीक आहे, अमेरिकेच्या जी पी एस सिस्टीमला काय म्हटलं जातं, नॅवस्टार जी पी एस. काय म्हटलं जातं, नॅवस्टार जी पी एस असं म्हटलं जातं. ठीक आहे, लक्षात ठेवा. याचा लॉन्ग फॉर्मसुद्धा आहे, पण तो लॉन्ग फॉर्म काय आपल्या कामाचा नाही आहे, नेव्हिगेशन सॅटेलाईट असं काहीतरी आहे. ठीक आहे, नॅवस्टार जी पी एस अमेरिकेच्या जी पी एस प्रणालीचं नाव आहे. जेव्हा रशियाच्या जी पी एस प्रणालीचं नाव विचारलं तर त्याचं नाव लक्षात ठेवा, ग्लोनास. ठीक आहे, काय नाव आहे याचं, ग्लोनास, रशियाच्या जी पी एस प्रणालीचं. चीनची जी जी पी एस प्रणाली, त्याला बी डी एस म्हणतात. ठीक आहे, बाऊडाऊ सिस्टीम असं काहीतरी नाव आहे त्याचं, बाऊडाऊ सिस्टीम असं नाव आहे त्याचं, चीनच्या जी पी एस प्रणालीचं, ज्याला बी डी एस असं म्हटलं जातं. चीनची जर जी पी एस प्रणाली विचारली एक्झामला तर ती लिहायची बी डी एस, लक्षातच ठेवा. हे नोटडाऊन करून ठेवा. ठीक आहे, हे लक्षात राहत नाही, नोटडाऊन करून ठेवा, मॅक्झिमम रिव्हिजन करायची. भारताची जी पी एस प्रणाली गगन आहे. ठीक आहे, पण आता बदललं, भारताने 7 ते 8 उपग्रह सोडल्यात आय आर एन एन एसवरती, त्यामुळे ते सुद्धा लक्षात ठेवा. आय आर एन एस एस 1A, 1B, 1C, 1D, 1E आणि 1F हे सोडलेले आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, 1A, 1B, 1C असे सोडले आहेत भारताचे. त्यामुळे भारताची जी जी पी एस सिस्टीम आहे, स्थान निश्चिती प्रणाली, असं जर विचारलं तर एकतर गगन लिहा, गगन ऑप्शनमध्ये नसेल तर आय आर एन एस लिहा. ठीक आहे, यापैकी एक आय आर एन एस एस विचारतात बऱ्यापैकी. गगन हे अगोदरच्या एक्झामला विचारलं जायचं, त्यासाठी इथं दिलं आहे. परत कन्फ्युजन नको की गगन आलं तर गगन सांगितलं नव्हतं असं नव्हतं, असं नको. त्यामुळेसुद्धा गगनसुद्धा इथं दिलेलं आहे, पण सध्या भारत यूज करतो आय आर एन एस एस ही प्रणाली यूज करतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. युरोपीय समुदाय, युरोपियन युनियन असं ज्याला म्हटलं जातं, त्याची जी जी पी एस सिस्टीम आहे त्याचं नाव आहे गॅलिलिओ. त्याची जी जी पी एस सिस्टीम आहे त्याचं नाव आहे गॅलिलिओ. आणि हा मॅक्झिमम प्रश्न विचारला जातो की गॅलिलिओ ही जी पी एस प्रणाली कोणत्या समुदायाची आहे, ती आहे युरोपीय समुदायाची आहे. लक्षात ठेवा, कोणत्या समुदायाची आहे, युरोपीय समुदायाची आहे. त्यामुळे ह्या ज्या जी पी एस प्रणाली आहेत, या प्रत्येक देशाच्या जी पी एस प्रणालींचं नाव लक्षात ठेवा, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, बऱ्यापैकी तुमचं सायन्स टेक्नॉलॉजी कवर केलेलं आहे. अजून कुणाला काही काही पाहिजे असेल सायन्समधलं, त्यांनी नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला ते लेक्चर लगेचच्या लगेच प्रोव्हाइड करण्याची जबाबदारी माझी आहे. ठीक आहे, काही पॉईंट्स असतील तर विचारा. टेस्ट सिरीज ज्यांनी जॉईन केली नसेल अजून एन टी पी सीची, तर त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा. पुस्तक ज्यांना विकत घ्यायचं त्यांनी पण पुस्तक विकत घ्या, ऑनलाईन घेऊ शकता. ठीक आहे, टेस्ट सिरीज खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जेवढ्या मॉक टेस्ट सोडवताल ना, तेवढं तुमचं सक्सेस रेट जास्त पुढे पुढे जाणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही अजिबात कंटाळा करू नको. 299 रुपयामध्ये टर्निंग पॉईंट्सनी टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केली आहे, फक्त 299 रुपये, अजिबात जास्त नाही. 30 टेस्ट आहेत, त्यासुद्धा एक्सप्लेनेशनसह. त्यामुळे त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. फेज 2 आणि 3 मधल्या मुलांनी तर हे कराच करा, कारण कट ऑफ खूप वरच्या दिशेने चालला आहे. तुम्हाला जर पास व्हायचं असेल तर टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा. ठीक आहे, टर्निंग पॉईंट ॲप डाउनलोड करा. ॲटलिस्ट टर्निंग पॉईंटच्या ॲपवरती ज्या फ्री टेस्ट आहेत ना, डेमो टेस्टसाठी ठेवल्यात, त्या तरी नक्की सॉल्व्ह करा. मी तुम्हाला टर्निंग पॉईंटच्या ॲपची लिंक खाली देत आहे, तर ते तुम्ही डाउनलोड करा आणि नक्की म्हणजे नक्की तुम्ही
ते ॲप डाउनलोड करून डेमो टेस्ट तरी ॲटलीस्ट सोडवा, ठीक आहे. पण माझं तुम्हाला शिफारस राहील, तुम्ही 30 च्या 30 टेस्ट सोडवा, 299 रुपये काही जास्त नसतात. ठीक आहे, थँक्यू व्हेरी मच. तुमच्या काही अजून डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.